या समारंभात पूजा असली तर जेवण आपण करतो, त्याच्यासाठी लग्न असला तर हमखास हे सांबाराचं मोठेपणा. आज आपण काय करतो? आता हे आपण काय करतो, काळ्या वाटाण्याचा सांबारा. हा, त्याच्यासाठी हे धुवून काल भिजत घातले, रात्री घातलं ना, रात्री भिजत घातले आणि हे आता कुकरात लावते आणि 7-8 शिट्टी करून घेवते. चांगले शिजूक होई म्हणून, चांगले शिजाक होई म्हणून 7-8 शिट्टी करून घेवते. हे 1 ग्लास पाणी घालते आणि हे कुकरला लावते. हे थोडासा तरी पुरता मीठ वाटाणे चांगले शिजाक हवे म्हणून घाल. हा घाल, फक्त मीठच घालून शिजवायचे ना? फक्त मीठच घालून शिजवायचे आणि नंतर मग फोडणी करतो ना परत. हा, बघून त्याप्रमाणे घालायचं. कुकरला आता लावते, कुकर मिक्सरला गॅसला लावते कुकर. 7-8 शिट्टी काढूक होय ना? 7-8 शिट्टी झाले होते. आम्ही वाटाण्याचा एका ही अर्धी वाटी ओला खोबरा, पाव वाटी सुक्या खोबरा, ही 2 मध्यम कांदे आणि ही आला आणि लसूण थोडंच घेतलं. थोडा करूचा म्हणून थोडं घेतला. आपण वाटण करून ठेवतो ना, पण आता ह्या ताजा वाटण दाखवतो. ताजा वाटण दाखवते तुमचं समजा काय म्हणून. आणि ही चिमूटभर मिरी, चिमूटभर खसखस, तो आता भाजणार तेलात आम्ही. ही दालची पत्री, ही सुंठ आहे, हे जायफळ, मसाला वेलची आणि हे लवंगा आणि हे चक्रफूल घालतो. हे सगळा गरम मसाला, दुसरा मसाला घालायची गरज नाही. आपण पूड घालायची नाही ना? नाही पूड घालायची. हा, पहिल्यांदा पूड करून ठेवायचे नाहीत ना, असंच घालायचे ना? असंच वाटून घालायचे, समारंभासाठी करायचे त्यावेळेला. हा, आता या काय पहिला काय भाजायचा? पहिला कांदा. हा चल, कांद्याचे गरम सामान घालूया. हा चल, आपण तवो गरम करत ठेवलं है ना? गरम झालं तवो. आला लसूण पण घातलं. आता तेल नाही घालायचा. नाही, बावानी चांगलं चांगलं नरम झालं ना. कांदा आता चांगलं गुलाबी झालं ना, कलर बदलला तर तेल घालते. तेलात चांगलं परतून घ्यायचं ना. तेलात चांगलं परतून घ्यायचं, गुलाबी होईल. आता या गरम सामान टाकते. आता तेल घालू घ्या की असाच घालायचा? तेल घालून हे बघा, सगळा घालायचा ना? सगळं. खसखस नाही घातलं? नाही, थांब. थोडासा तेल ना. आधी घातलं तर दळली असते ना. ओला खोबरा जरासाच परतायचो ना. गरम मसाला काय म्हणतो घातला तर तडतडलो ना. आता या ओला खोबरा कांद्या बरोबरच भाजायचा ना. भाजायचं कांदा. आता भाजून होईल तिला. आता सुक्या खोबरा याच्यात घालतो. आपला या ओला खोबरा चांगला भाजला, चांगला भाजला तर सुक्या खोबरा घालून या मिक्सरला लावायचा. आता आपण हे भाजून ठेवलेला असतो ना सुका खोबरा, म्हणून. नाहीतर मग वेगळा भाजून घ्यायचा लागतं ना.
आता भाजून घेण्याची गरज नाही. सुक्या खोबरा भाजून पूड करून ठेवलेली होती. पण नाही जर भाजून ठेवलेला नसला तर मग भाजू काय वेगळा भाजून घ्यायचा ना. आता गॅस काढतो. काढ. तवो गरम असा ना आपलं. गरम थंड झाला की मिक्सरला लावून घेऊया ना. खोबरा वाटून घेतलेला हा हे आता काढून ठेवते आणि ह्याच्यातच नंतर वाटाणे बारीक करून घेते. जरा अगदी बारीक नाही ना केलंस. नाही थोडासा जाडसर ठेवायचं ना. जाडसर ठेवायचं. जरा कमी रवा पाहिजे. त्यातच काय करायचे वाटाणे लावायचे. वाटाणे लावायचे त्यामुळे चव येता ना. केवढे घ्यायचे ते आपण. अर्धे लावायचे. अर्धे ठेवायचे त्याच्यातच. नाही ते एकदम पिठी सारखे होता ना. एवढे लावूया. बारीक करायचे ना. शाप बारीक शाप नाही. जरासा मिक्सर फिरवून घ्यायचा. 2 वेळा घरी करून मिक्सरला लावून घेतली होत. हे आता ह्याच्यात काढते आणि पण थोडीशी आपण जाडसर जाडसर ठेवलं. दाखव जरा कशी लागली ते. हे बघ जरा जाडसर ठेवलं. थांब दाखव. हे बघा जाडसर ठेवलं. याची तुम्ही आपण करून बघा. आता फोडणीचा बघूया ना. फोडणीचा पातेला घेते. आता करू घालूया ना फोडणी. आता फोडणी घालूया. आधी आपण टोप ठेवलं ना गरम करत तोपर्यंत. थांबला होती पण अजून गरम नाही झालो. तोपर्यंत तू फोडणी दाखव काय काय घालतं असता. हे फोडणी कटा हे 4 लसणीचे पाकळ्यो, ह्यो कांदो, कढीपत्तो, ह्यो हिंग आणि ही राई. जिरा बिरा नाही. जिरा नाही. फक्त हिंग, राई, कढीपत्तो, लसूण आणि कांदा पण एकदम थोडस भाजलो का नंतर ह्या चिंचेच्या आणि गुळाचं पाणी. चिंचेचं पाणी काढून ठेवतोस ना. किती 1 चमचा असतात ना पाणी. 1 चमचा पाणी जास्त नाही घ्यायचं. आपलं मालवणी मसाला ना. घेतोय. थांब. आता काय तेल घालतो. तेल घालतो. टोप गरम झालो ना. बस गरम होते चांगलं तेल. आणि ह्या तू सांग काय सांगत होतास. चिंचेच्या कोळ्यामध्ये गुळ घालायचो ना. चिंचेच्या कोळ्यात गुळ घालून का फोडणी भाजली की त्याच्यात ओतायचा. फोडणीतच घालायचा. फोडणीतच घालायचा. मसाला घालायचो आणि नंतर तो चिंचेचा कोळ घालायचो. त्याचा स्वाद येण्यासाठी. तू घाल गुळ त्याच्यात कोळ्यात. हे गुळ घालते याच्यात. आता फोडणीची फोडणी तेल गरम झालं केवढे. थांब. आता मोहरी टाकते फोडणी. चांगलं टाक. कढीपत्ता लसूण घातलं ना. लसूण घातलंय आणि ह्यो कांदो घालतो. भाजायला आता हिंग टाकते. हिंग टाकते. मसालो आणि मग त्याच्यात ह्यो 1 चमचा मालवणी मसाला. फोडणीतच घालायचं ना. आणि ह्यो चिंचेचं कोळ. ह्याच्यामुळे चव येतं ना ती आपली. वास येतो. आणि आपली जशी समारंभात करतात तसं होतं ना. चांगली झाली फोडणी. होते. आता हे सगळं वाटाणाचा ना. वाटाण नाही घालते अजून. नाही वाटाणे घातले वाटलेले आणि सगळे थोडा आपल्या खोया तेवढ्या घालते. आपण मगाशी केलं तेवढं सगळं नाही घेतलं ना. सगळं नाही घेऊ. आपल्या आवडीप्रमाणे ना.
आणि आपले वाटाणे पण कमी असत. आता सगळा मिक्सरचा भांडा वगैरे शाप धुवून घ्यायचा. बरोबर झालं ना. ह्या थोडासा घट्टसरच असू कोया ना. सगळा झाड वाटलं नको बघ घाला बरोबर होय अजून बस झाला ना. आहे पाणी आता काय घालतो. मीठ घालते आवडीप्रमाणे. आपण वाटण्यात पण घातलेलं ना. एवढं घालते ना. ते बघा मीठ घालते आवडीप्रमाणे आणि चवीप्रमाण. आणि ह्या समारंभात पूजा असली त्याला जेवण आपण करतो त्याच्यासाठी, लग्न असला तर हमखास या सांबाराचं मोठेपणा. आणि आपल्याकडे तर चांगला पण असायचा ना एकदम गावातला. लोक गावातून जुन्या आटावर सांबारात नाव देत यायचे. तुमच्या वाडीचा जुन्या वाटवाडीचा सांबारा भारी असता म्हणायचे लोक. सगळे घरनी मिळून करायचे ना. सगळ्या घरनी मिळून करायचे. त्याच्यात माझी सासू तर एकदम जेवण करणारी फ्रेंड होती. तू पण करायचंस ना भारी. मग भारी असायचं आपल्या घरातला पण. आता या उकळू किती वेळ उकळू होया तरी 5 मिनिटात चांगला रटमटूक होया ना. एक जीव आता पण आता आपण थोडा वेळ उकळूया मग बघूया. हा आता आपला चांगला ह्या उकळला ना. उकळला सांबारा आता मस्त पैकी वास येतोय. आता उतरून नंतर वड्या बरोबर खायचं. कोथिंबीर घालूया ना. हा कोथिंबीर घालूया. घालते ना. हे बघा कोथिंबीर घालते. असली तर घालायची. पहिल्यांदा आई असायची काय गे. नाही ग मग काय असाच फक्त. पण पहिल्यांची तो गुळाचो गरम सांबाराचो माल. आणि तेव्हा चांगला पण असायचा ना गरम सामान. आता तेवढं वाटलेला ना पाट्यावर सगळं भाजलेला चुलीवर केलेला. त्यामुळे त्याची चव आणखीन वाढायची. मस्त.